रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी ज्योती, आपण पाहताय News24 सह्याद्री शहराची खबरबात। या बातमीपत्रात तुमचं स्वागत। पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण घडामोडी। गणेश उत्सवात ग्रामदैवत माळीवाड्यातील श्री विशाल गणपती मंदिरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत। या ठिकाणी गीत संगीत आणि ढोल पथकाचे बहारदार वादन असा मंत्रमुग्ध करणारा कार्यक्रम झालाय। तनिषा डान्स अकॅडमीच्या ज्योती शहा यांच्या मार्गदर्शनाखालील महिलांच्या एकदंत ढोल पथकाने वादन करून श्री गणरायाला मानवंदना दिली आहे। महिलांचा उत्साह आणि भक्तीचा अपूर्व संगम या ठिकाणी पाहायला मिळालाय। तत्पूर्वी या ठिकाणी सुरेश वाडकर यांच्या सुशिया गायिका अपूर्वा निषाद यांनी गायलेल्या मराठी आणि गुजराती भाषेतील गणेश आरतींच्या ऑडिओचं लॉन्चिंग करण्यात आलं। त्यांनीही एकदंत ढोल पथकाच्या वादनांचं कौतुक केलंय। यावेळी विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, पंडितराव खरपुडे, अशोक कानडे आदी जण उपस्थित होते। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करून मराठी माणसाला मान सन्मान मिळवून दिलाय। त्यांच्या कार्यात माँसाहेब मीनाताई ठाकरे यांचंही मोठं योगदान राहिलंय। शिवसेना समाजातील सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारी संघटना आहे आणि शिवसैनिक जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमीच अग्रही राहिलेत। शिवसैनिकांना आणि महिलांना आधार आणि प्रेम देत त्यांच्या उन्नतीसाठी कार्य केलंय। त्यांचा आदर्श हा समस्त शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी राहील असे प्रतिपादन शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केलंय। जनतेच्या मनातील राज्यातील महाविकास आघाडी सरकार षडयंत्र रचून पाडलं गेलं। जनभावनेच्या विरोधात सत्ता स्थापन केली गेली, मात्र नव्या सरकारमधील मंत्र्यांना लोकशाही मान्य नाही असे दिसतंय। प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी हाफकिन संदर्भात साधा प्रश्न विचारल्यावर भडकलेल्या मंत्री नामदार तानाजी सावंत यांनी प्रसार माध्यमांनी आपल्याशी बोलू नये असं संतापजनक वक्तव्य केलंय। सावंतांच्या डोक्यात सत्तेची हवा गेलीये की काय हे तपासण्याची गरज असल्याचं शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी म्हटलंय। सोलापूर येथे माध्यमांशी बोलताना नामदार सावंत चांगलेच भडकलेले पाहायला मिळाले। त्यांनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींवरच चढ्या आवाजात प्रश्नांची सरबत्ती केली आहे। यावेळी काळे म्हणालेत, माध्यमांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या देशात ओळखलं जातं। लोकहिताच्या विषयांबाबत मंत्र्यांना प्रश्न विचारणं हा माध्यमांचा अधिकार आहे आणि त्यांचा संयम आणि योग्य ती उत्तरं देणं ही मंत्र्यांची जबाबदारी आहे। मात्र डोक्यात सत्तेची हवा गेलेल्या मंत्र्यांचा तोल ढासळलेला पाहायला मिळतो आहे हे महाराष्ट्राचं दुर्दैवच असल्याचं त्यांनी म्हटलंय। लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं। त्यांचा आदर्श माळीवाडा येथील श्री महालक्ष्मी तरुण मंडळानं अखंडितपणे चालू ठेवलाय। गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती, धार्मिकता याचबरोबर समाजामध्ये प्रबोधन रूपी जनजागृती करण्याचं काम केलंय। गणेश उत्सवाच्या माध्यमातून सर्व समाज एकत्रित येऊन आपली परंपरा आणि संस्कृतीचं जतन केलं जात। माळीवाडा येथील श्री महालक्ष्मी तरुण मंडळाने आध्यात्मिक आणि धार्मिक देखावाच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलंय। साठे कुटुंबियांनं मानाच्या गणपतीच्या माध्यमातून शहरामध्ये अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या रूढी परंपरेचं जतन करण्याचं काम केलं असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय। आदर्श व्यापारी मित्र मंडळाने गेल्या 15 वर्षांपासून गणेश उत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक उपक्रम राबवले जात असतात। सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपले कर्तव्य पार पाडत असतात। गणेश उत्सवानिमित्त नेहमीच विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं आहे। कापड बाजारातील व्यापाऱ्यांनी नेहमीच संकट काळामध्ये मदतीचा हात देण्याचं काम करतात। आपल्या पारंपरिक संस्कृतीचं जतन करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा। यावर्षी आदर्श व्यापारी मित्र मंडळाच्या वतीनं सोन्याची जेजुरी हा देखावा गणेश भक्तांनी नक्कीच आवडेल असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय। या बातम्यांसह शहराची खबरबात मध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत रहा News24 सह्याद्री। शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर।